नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आता दिवाळी झालेली आहे, फराळ खाऊ कंटाळा आला असेल तर काहीतरी चमचमीत खाते तर चला आता बनवूया स्पायसी चिकन 64 हॉटेल स्टाईल। घरच्या घरी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने काहीतरी स्पायसी टेस्टी यम्मी यम्मी खायची इच्छा झाली असेल तर हे नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कसं झालं तर। चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर मी ते घेतलेलं आहे 200 ग्रॅम बोनलेस चिकन। त्या चिकनमध्ये टाकायचं आपल्याला हाफ टेबल स्पून इतकं आलं लसणाची पेस्ट टाकायची, 1/4 TSP इतकं ब्लॅक पेपर टाकायचं म्हणजे काळी मिरी पावडर, हाफ TSP जिरं पावडर आणि 1 TSP इतकं आपल्याला काश्मीरी रेड चिली पावडर टाकायचं आहे। आणि हे सगळं छान मिक्स मॅरिनेशन करून घ्यायचं आहे। आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा अंड टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे। हे सगळं मॅरिनेशन एकत्र करायचं आहे आणि छान मिक्स करून फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवायचं आहे। तर जास्त वेळ ठेवू शकतात, तर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास तरी ठेवलं पाहिजे। खूप छान लागतं टेस्टी। मॅरिनेशन खूप इम्पॉर्टंट आहे। मॅरिनेशन झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 टेबल स्पून मैदा टाकलेला आहे, हाफ टेबल स्पून कॉर्नफ्लॉवर आणि हाफ टेबल स्पून मी तांदळाचं पीठ ॲड केलेलं छान मिक्स करून करून घ्यायचं आहे। आता आपलं हे मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यात पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे। ह्यात आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यावरती आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं चिकन। हे चिकन डीप फ्राय केल्यावर आपल्याला बाकीचं मग प्रोसेस करायची आहे। तर अशा प्रकारे आपण चिकन मॅरिनेशन करून डीप फ्रायसाठी चिकन आपलं रेडी आहे। चला तर आता फ्राय करून घेऊया। तर आपल्याला एक चिकन असं फ्राय करायचं आहे छान व्यवस्थित। मीडियम गॅसवरच आपल्याला चिकन फ्राय करायचं आहे, हाय गॅस मोठ्या गॅसवर नाही करायचं ना तर चिकन बाहेरून क्रिस्पी होईल पण आतून शिजलं जाणार नाही, म्हणून हे मीडियम गॅसवर आपल्याला चिकन छानपैकी डीप फ्राय करून घ्यायचं आहे। चला तर आपण डीप फ्राय सगळं चिकन करून घेऊया। आता माझ्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला फ्राय पॅन गरम झालेलं त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं लसूण टाकायचं आहे आणि 4 ते 5 मिरच्या। तुम्हाला अजून तिखट हवं तुम्ही अजून तिखट करू शकता। आणि छान तेलावर छान हे फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित। आपल्याला लसूण हे करपवायचं नाही आहे, जस्ट थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे। हे फ्राय झाल्यावरती आपण ह्याच्यामध्ये टाकणार बाकीचे मसाले। त्याच्यामध्ये टाकले 10 ते 15 मी फ्रेश कढीपत्ता टाकलेला आहे। हे छान सॉते करून घ्यायचे आपल्याला तेलावरती। हे झाल्यानंतर आपल्याचे सॉसेस त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी रेड चिली सॉस आणि 1 टेबलस्पून टॅमॅटो केचप सगळे सॉस एकत्रपणे घेतलेले ते सगळे ॲड करायचे आहेत। आणि मी गॅस बारीक केलेला आहे, नाहीतर आपला मसाला करपून जाईल, त्यासाठी मी बारीक करून छान तेलावर बारीक ह्याच्यावर शिजवून घ्यायचे आपल्याला। जे आपण जे चिकन फ्राय केलेले ते छान जे फ्राय चिकन केलेलं ते ॲड करायचं आहे। आता माझ्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि चिकन पुन्हा तेलात सॉते करून घ्यायचं आहे व्यवस्थित। गॅस फास्ट केलेला आहे, तर तो खास गॅसवरती फटाफट सॉते करून घ्यायचं आणि खायला एक नंबर लागतं हे। ह्याच्यानंतर आपल्याला वरून टाकायचं पातीचे कांद्याची हिरवी पात असते ती वरून तुम्ही गार्निशिंगला टाकू शकता, ते टाकायचं आहे। खूप याच्याने अजून खूप छान टेस्ट लागते। तुम्हीच ही बाहेर डिश घ्यायला गेले तर 500 रुपयाला 500 रुपयाची इतके होतील। हेच घरी तुम्ही पाव किलो चिकनमध्ये आरामात बनवू शकतात। घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली। भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।